की जर एखाद्या मुलांना वाटते की बाबा मी बकरं कापून विकू शकतो, तर बकरं कापणं आणि हिस्स्यानं भागानं विकणं हे वेगळं आहे. कापून विकणं आणि हिस्स्यानं भागानं विकणं. कापून जर विकलं तर स्वतःला मेहनत करावी लागते, आणि तेच जर भाग किंवा हिस्स्यानं आपण समनक तरानं जर केलं तर लोक आपल्याला मदत करतात. म्हणून आपल्याच गावातील एखाद्या शेतकऱ्यांकडे जायचं, त्या शेतकऱ्याला 100-200 रुपये द्यायचे आणि एक बकरं किंवा पाट विकत घ्यायची. 100-200 रुपयावर ते बकरं आपल्याला भेटून जाते, जास्त पैसा लागत नाही. त्या बकऱ्याला आणल्यानंतर मग त्या बकऱ्याचे हिस्से करायचे, भाग करायचे, आणि जेवढ्या लोकांनी हिस्से भाग घेतलेले आहेत त्यांच्याकडून तो पैसा जमा करून जेवढे पैसे आपण बकऱ्याचे कबूल केले होते त्या शेतकऱ्याला देऊन द्यायचे आहेत, आणि शिल्लक राहिलेले जे पैसे आहेत तो आपला निव्वळ नफा असतो. त्याच्यासाठी कुठलीही जागा लागत नाही, त्याच्यासाठी कुठलीही आपल्याला एखादी दुकान टाकावी लागते. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी